बांगड्यासाठी लागणारे साहित्य: बांगडे, 1 वाटी बारीक चिरलेला कांदा, 2 चमचे बारीक चिरलेली कोथिंबीर, 1 चमचा बारीक चिरलेली मिरची, 1 चमचा मीठ, अर्धा चमचा हळद पावडर, 1 वाटी बारीक चिरलेली लसूण, 1 चमचा मिरची पावडर, कोकम 1 चमचा, आलं अर्धा चमचा बारीक चिरलेली, 2 चमचे ग्रीन चिली पेस्ट. ग्रीन चिली पेस्ट करण्यासाठी लागणारं साहित्य: कोथिंबीर, मिरची, लसूण, आलं. कांदा, कोथिंबीर, मिरची, लसूण, आलं, हळद पावडर, मिरची पावडर, चवीनुसार मीठ, कोकम, ग्रीन चिली पेस्ट. मिश्रण लावून तयार झालेले बांगडे आता हळदीच्या पानात गुंडाळायची. जर हळदीची पाने नसेल तर केळीच्या पानात आपण गुंडाळू शकतो.